पाथर्डी तालुक्यातील देवीचे धामणगाव येथे तालुकास्तरीय सरपंच परिषद मोठ्या उत्साहात पार पडली. सरपंचांनी एकत्र येऊन ग्रामविकास साधण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. पाथर्डी तालुक्यातील देवीचे धामणगाव येथे तालुक्यातील सरपंचांची परिषद नुकतीच घेण्यात आली. यावेळी सरपंच परिषदेचे राज्य उपाध्यक्ष दत्ताभाऊ काकडे, बाबासाहेब चितळे, सरपंच परिषदेचे जिल्हाध्यक्ष अनिल गीते, धनंजय बडे, सचिन नेहुल, संजय बडे, माणिक खेडकर, बाबासाहेब ढाकणे, प्रल्हाद राठोड, कल्पजी टोईफुडे, डॉक्टर राजेंद्र खेडकर, संतोष दहीफळे, भास्कर पोटे, बाळासाहेब लवांडे आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात सरपंच धनंजय बडे यांनी सरपंच परिषदेची माहिती दिली आहे. आपण पाहतो की एकटा माणूस काही आजकाल करू शकत नाही, यासाठी कुठेतरी एक संघटन हवं आहे. आणि ते संघटन असेल तर त्या संघटनाच्या जोरावर आपण गावात काम करत असताना, जिल्ह्यात काम करत असताना किंवा तालुक्यात काम करत असताना, राज्यात काम करत असताना येणाऱ्या अडचणी, या अडचणीवर जर मात करायची असेल तर एकटा सरपंच जाऊन करण्यापेक्षा जर त्या सरपंचाबरोबर आम्ही 10 जण बरोबर असतील तर ते काम तेवढ्या ताकदीने होऊ शकतं. या कार्यक्रम घेण्याच्या माग किंवा ही संघटना करण्याच्या माग उद्देश एवढाच की विचार करण्याची गोष्ट अशी आहे की उदाहरणार्थ आमचे येळीचे सरपंच संजय बडे नेहमी फिरत असतात, विविध योजनेची माहिती असते, गावात कामं चांगल्या प्रकारे गेलेत, अजूनही करतायत. पण त्याचाच विचार केला तर आमचे जोडवडीचे सरपंच थोडीशी माहिती नसती, फिरणं कमी आहे, मग गावात काय योजना आणली पाहिजे, कशी योजना केली पाहिजे. यावेळी उपस्थितांनी ग्रामविकासासाठी एकत्र होऊन काम करण्याचं आवाहन केलंय. समन्वयाशिवाय किंवा संघटनेशिवाय संघर्ष हा निश्चित स्वरूपामध्ये कुठेच होणार नाही. आणि नगरमध्ये हे पद घेत असताना मी त्याचाही खूप विचार केला. हा जिल्हा राजकारण संदर्भामध्ये किंवा अनेक वेगवेगळ्या सम्राटांचा हा जिल्हा आहे. या ठिकाणी आपल्याला काम करत असताना फार काही सांगण्याची गरज येणार नाही, कारण जागरूकता आपल्या जिल्ह्यामध्ये मुळातच आहे. आणि गेल्या 8 दिवसापासून मी पाथर्डी, शेवगाव, जवळपास दक्षिण नगर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये या कार्यक्रमाच्या नियोजनासंदर्भामध्ये मी गेलो तर असे एक पाय निर्माण झाले हो की प्रत्येक सरपंचाच्या मनामध्ये एक खदखद आहे किंवा त्यांच्या एक असं प्रत्येकाच्या मनामध्ये की आपली संघटना असावी. कारण काम करत असताना प्रत्येकाला प्रत्येकाचे दुःख हे स्वतंत्र मानण्यापेक्षा संघटनेच्या माध्यमातून जर मानले तर ते अतिशय प्रभावीपणे पोहोचू शकतील. अपेक्षित ठरली, लेट झाला, उशीर झाला आणि आपली संघटना मजबूत झाली. आणि सरपंच कसा असावा ते भाऊनी सांगितलेलं आहे. हा कोतवाल कशा खाल्ल्या रेवाचं फक्त गावात नंबर एकचा माणूस एवढंच बाकी आहे, बाकी काहीच नाही. त्याला काय आता तुम्हाला जामळवाच्या नावाला सांगायला माहिती पाहिजे आपले कार्यक्रम गेल्या गेलं ते प्रशासकीय मान्यता, तांत्रिक मान्यता, इस्टिमेट मग याच्या हातात 5-50 हजार रुपये आला. आणि मग ते पुढे फोन करून सांगतात पालक मंडळीचे ते 50 हजार सुद्धा होऊन जाईल. परत दुसऱ्या कामाची चर्चा करावी लागते. त्याच्यामुळे सरपंचाला पैसे मिळाले पाहिजेत. सरपंचाला किमान त्याला खर्चामध्ये तरी पैसे मिळाले पाहिजे. ही बाब निश्चित आपण राज्य लेवलवर मांडणार आहोत. राज्यात सरपंचांचं अधिवेशन आपण घेत आहोत. जयंताला 15-15 दिवस बाहेर फिरते. आता मी पाणी पिऊन तुमच्यासमोर बोलतो. सरपंच समितीने हा बोलवलं जातो कोल्हापूरला, यामध्ये कोल्हापूरला मेळावा आहे, माझी गाडी घ्यायची, माझा ड्रायव्हर त्याच्या डिझेल टाकायचं, तिथपर्यंत जायचं. कारण आपण सरपंच म्हणून राहिलो, सरपंचाच्या सगळ्या मागण्या, त्यांच्या आई अडचणी आपल्याला माहीत आहे. या परिषदेत पाथर्डी तालुका सरपंच परिषद अध्यक्षपदी धनंजय बडे तर उपाध्यक्षपदी सचिन नेहुल यांची निवड करण्यात आली आहे. जिल्हा सरचिटणीसपदी कल्पाजी टोईफळे यांची निवड करण्यात आली आहे. प्रतिनिधी अमोल कांकरिया, महानगर न्यूज ब्युरो, पाथर्डी.